ठीक आहे. नेक्स्ट पार्ट आपण बघू. नेक्स्ट पार्ट बघू आपण द कॉजेस ऑफ द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. हे कॉन्सन्ट्रेशन कशामुळे होतं, ट्रेस कॉन्सन्ट्रेशन का येतं, कशामुळे होतात हे मटेरियलमध्ये. ठीक आहे. आफ्टर चेंज इन द क्रॉस सेक्शन, म्हणजे तुमच्या क्रॉस सेक्शन एरियामध्ये जर चेंजेस असेल तर त्याच्यामध्ये काय होतं, क्रॉस सेक्शन येतो. क्रॉस सेक्शन चेंजेस कशामुळे होतात, त्याचे शेप अँड साईज कधी कधी चेंज येते. उदाहरणार्थ, आफ्टर चेंज इन क्रॉस सेक्शन लाईक द कीवेज, स्टेप्स, ग्रूव्ज, थ्रेडेड होल्स द रिझल्ट इन द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. आता कीवेज मीन्स वॉट, कीवे म्हणजे तुमच्या याच्यामध्ये शार्प, त्याच्या शार्पला एक कीवे राहते, कीमध्ये तुम्ही कीवे टाकून त्या शॉप काय करता तुम्ही लॉक करता. त्यानंतर स्टेप्स राहतात, ग्रूव्ज राहतात, थ्रेडेड होल्स राहतात. रिझल्ट इन द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन, दिस इज द रिझल्ट इन द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. ट्रेस कॉन्सन्ट्रेशन त्या भागामध्ये जास्त वाढतो. द पुअर सरफेस फिनिश असेल तरीसुद्धा त्यामध्ये काय होतं, तुमचा ट्रेस कॉन्सन्ट्रेशन इफेक्ट मॅक्झिमम होतो. लोकलाइज लोडिंग. आता लोकलाइज लोडिंग म्हणजे ड्यू टू द हेवी लोड द स्मॉल एरिया ऑफ द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन ऑकर्स इन द विक्टिनिटी ऑफ द लोडेड एरिया. काही भागामध्ये काय होतं, तुमचा मॅक्झिमम लोड पडल्यामुळे सुद्धा काय होतो, ट्रेस कॉन्सन्ट्रेशन पिरियड हे वाढतो, ट्रेस कॉन्सन्ट्रेशन वाढतो. बघा पुढचा, रेमेडीज ऑफ द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. रेमेडीज ऑफ द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. ठीक आहे. हाऊ द रिड्यूस द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन मीन्स इन प्रेझेन्स ऑफ द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन कॅन नॉट बी टोटली एलिमिनेटेड. हे तुम्हाला पूर्णतः तुम्ही कॅन्सल करू शकत नाही ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. दॅट विल बी रिड्यूस्ड द सम एक्सटेंट. टू रिड्यूस द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन द ट्रेस फ्लो लाईन्स should maintain the spacing of their possible. The changes in the cross section should be gradually the possible extent. This can be achieved through the numerous ways. ठीक आहे. सम मेथड्स आल्सो पिलर्स. आता खाली वन काय पद बघायचे, काही गोष्टी आपण त्यात निग्लेक्ट करू शकत नाही, पण काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात, एलिमिनेट करावं लागतात. पण पूर्णपर्यंत तुम्ही करू शकत नाही, काही प्रमाणात करू शकता. मग त्यात कसे करू शकता, मेथड ऑफ द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन इन द सॉलिड शाफ्ट. जर तुमचा याच्यामध्ये एरिया जर म्हणजे शाफ्टचे डायमीटर जर चेंजेस होत असेल तर त्या ठिकाणी इथं तुमचा कॉर्नर आहे, तर तुम्हाला काय करायला लागतं, इथे एक रेडियस नॉचेस असणारे शाफ्ट तुम्हाला कन्सिडर करायला लागतात. बरोबर. याच्याप्रमाणे तुमचं ट्रेस कॉन्सन्ट्रेशन काय होतं, इफेक्ट कमी होतो. बरोबर. पुढचा आहे तुमचा द मेथड ऑफ द रिड्युसिंग द ट्रेस कॉन्सन्ट्रेशन बाय प्रोव्हाइडिंग द ॲडिशनल होल्स. जर सपोज या सिंगल होल जर तुमच्या एका शाफ्टवरती असेल तर इतर ट्रेस कॉन्सन्ट्रेशन इफेक्ट जास्त वाढेल. कारण या ठिकाणी जो तुमचा ट्रेस डिस्ट्रीब्युशन आहे त्या ठिकाणी एरिया कमी होतो. एरिया कमी झाल्यानंतर या तुमचा एरिया कमी भेटल्यामुळे तिथं ट्रेस कॉन्सन्ट्रेशन इफेक्ट वाढतो आणि इथं क्रॅक पडतो. तो क्रॅक पडू नये म्हणून आपण त्याच्या दोन्ही बाजूला एक लेफ्टला आणि एक राईटला छोटे छोटे दोन होल देतो, जेणेकरून ट्रेस कॉन्सन्ट्रेशन इफेक्ट तर कमी होतो पण निग्लेक्ट होत नाही. बरोबर. द मेथड ऑफ रिड्युसिंग फॉर द थ्रेड, हे जे आहे थ्रेड जो राहतात तुम्हाला, आता इतर या ठिकाणी तुमचं झिरो काय होईल, ट्रेस कॉन्सन्ट्रेशन इथं कमी होऊ शकत नाही. कारण फर्स्ट पार्टमध्ये ईमध्ये, सेकंडमध्ये तुमचं चांगल्यापैकी आणि हे तुमचं प्रेफर्ड म्हणजे सी मधलं जी दिलेली फिगर दिलेली दॅट वॉज द गुड बिकॉज द प्रेफर्ड आहे, तुम्ही यूज करू शकता कायम. कारण जर तुमचा शाफ्ट असतो त्या शाफ्टला तुम्ही थ्रेडिंग केलेली असतात, त्या थ्रेडिंगला जर तुमच्या मॅक्झिमम लोड एका सिंगल कॉर्नरला जर ॲक्ट होत असेल तर त्या ठिकाणी क्रॅक पडतो. क्रॅक पडल्यानंतर तो काय होतो, ब्रेक होतो. दोन्ही पार्ट काय होतील, डिफरंट होतात. थ्रेडेड पार्ट वेगळा आणि अनथ्रेडेड वेगळा. जर तुम्ही त्याच्यामध्ये जर गॅप देत असाल आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थ्रेडिंग करत असाल दॅट वॉज द गुड. आणि जर तुम्ही थ्रेडिंग केलेला पार्ट वेगळा आहे आणि तुमचा ॲक्च्युअल जो शाफ्ट असतो तो वेगळा जर ठेवला तर त्याच्यामध्ये काय होतं, तुमचा दोन्हीचा इफेक्ट काय होतो, निग्लेक्ट होतो. ट्रेस कॉन्सन्ट्रेशन हा काय होतं, निग्लेक्ट करण्याची मदत होतं. ठीक आहे. पुढे बघू आपण फटिक फेल्युअर. फटिक फेल्युअर म्हणजे काय, इट इज ऑब्झर्व दॅन द वन कंपोनेंट इज सब्जेक्टेड टू द रिवाइज्ड रिपीटेड ट्रेसेस. इट fails at the trace below its yield strength. This phenomenon is known as the fatigue failure. आता फटिक फेल्युअर म्हणजे काय आहे की एखादा ऑब्जेक्ट आहे, त्या ऑब्जेक्टवरती रिवाइज्ड रिपीटेड ट्रेसेस, रिवाइज्ड म्हणजे कंटिन्युअस, रिपीटेड ट्रेसेस, रिवाइज्ड म्हणजे प्लस मायनस जे तुम्ही त्यावरती टाकणार ट्रेसेस टाकणार आहे हे कंटिन्युअस जर फेल होत असतील, कंटिन्युअस चालत असेल तर त्याच्यामुळे यील्ड स्ट्रेंथलाच म्हणजे
कमीत कमी स्ट्रेंथलाच तो काय होतो कंपोनंट किंवा पार्ट काय होतो ब्रेक होतो. दॅट इज कॉल्ड ॲज द फटिग फेल्युअर. त्या फेल्युअर तुम्ही फटिग फेल्युअर म्हणू शकता. बरोबर. आता त्याचे महत्त्वाचा पार्ट काय आहे त्या फटिग फेल्युअर का पाहिजे आपण, कारण फटिग फेल्युअरपासून आपण एस एन डायग्राम बघणार आहे. व्हॉट इज द एस एन डायग्राम. एस एनचा अर्थ काय आहे बरोबर. एस फॉर द काय स्ट्रेंथ, एन फॉर द नंबर ऑफ स्ट्रेस सायकल्स. ओके. इथं नंबर ऑफ स्ट्रेस सायकल्स आहे 10, 10⁻1, 10⁻2, 10⁻3, 10⁻4, 10⁻5, 10⁻6, 10⁻7. बरोबर. 10⁻1 म्हणजे तुमचं किती होतं त्याचं 10 येतं. 10⁻2 म्हणजे 100, 10⁻3 म्हणजे तुमचं येतं 1000, 10⁻4 म्हणजे 10,000, 10⁻5 म्हणजे 1,00,000, 10⁻6 म्हणजे 10 lakhs, 10⁻7 म्हणजे अप टू 1 crore. एवढे तुमचे काय सायकल्स आहेत. आता 10 म्हणजे काय की 10 वेळा त्याच्यावरती आपण काय करतो हॅमरिंग करतो. एखाद्या पार्टवरती हॅमरिंग करतो किंवा लोड टाकतो, रिवाइजड रिपीटेड लोड टाकतो, तेव्हा फटिग स्ट्रेंथ जी असते त्या मटेरियलची स्ट्रेंथ म्हणजे काय जी ॲबिलिटी टू अपोज द एक्सटर्नल लोड, दॅट इज कॉल्ड ॲज द स्ट्रेंथ. बरोबर. त्या मॅक्झिमम किती एनर्जी ॲब्झॉर्ब करतो आणि ती काय करतो तो स्टँड करतो म्हणजे तो उभा राहतो विथ द फटिग फेल्युअरच्या अपोजिटला. त्याला तुम्ही काय म्हणता फटिग स्ट्रेंथ म्हणता. फटिग स्ट्रेंथला तुम्हाला दुसरं एक नॉर्मल एक सायकल असेल लो सायकल कुठपर्यंत आहे तुमचं अप टू 10⁻2 पर्यंत. 10⁻2 म्हणजे काय 100 सायकलपर्यंत तुमची पहिले लो सायकल राहते. त्यानंतर हाय सायकल अप टू 10⁻2 पासून ते 10⁻4 मीन बिटवीन 10⁻3 टू 10⁻4 पर्यंत राहते. त्याला हाय सायकल म्हणतात. आणि इन्फानाईट लाईफ जी असते अप टू 10⁻7 पर्यंत राहते. म्हणजे सुरुवातीला लो सायकलला तुमच्या काय होतं फटिग फेल्युअर कुठपर्यंत राहतात. जी स्ट्रेंथ राहते ही कमी कशामुळे होत जाते, कारण ही पहिल्यांदा स्ट्रेंथ जास्त होते. लो सायकललाच काय होते तुमची अप टू काय होतं 10⁻2 पर्यंत त्याची सायकल काय होते. लो सायकलला काय होतं तुमचं स्ट्रेंथ कमी होत जाते. हाय सायकलला म्हणजे अप टू 10⁻4ला तुमची स्ट्रेंथ ही फारच कमी होऊन जाते. पण जर तुमचा लोड हा नॉमिनल असेल तर ती इन्फानाईट लाईफपर्यंत त्याचं काय असं कंपोनंट वर्क होतो. तो कंपोनंट वर्क म्हणून चालू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट थिअरीज ऑफ इलेक्ट्रिक फेल्युअर ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे. थिअरीज ऑफ इलेक्ट्रिक फेल्युअर. ठीक आहे. त्यामध्ये कुठले येतात मॅक्झिमम प्रिन्सिपल, नॉर्मल ट्रेस थेअरी. बरोबर. मॅक्झिमम शेअर ट्रेस थेअरी, त्यानंतर मॅक्झिमम प्रिन्सिपल ऑर द नॉर्मल स्ट्रेंथ थेअरी, मॅक्झिमम स्ट्रेन एनर्जी थेअरी, मॅक्झिमम डिस्टॉर्शन एनर्जी थेअरी. बरोबर. हे थिअरीज जे आहेत या थिअरीज आपण सगळ्या पार्ट आता डिटेलमध्ये पाहिलेले ऑलरेडी आपण. त्यानंतर आपण पुढचा पार्ट बघू. स्टँडर्डायझेशन. Define the standardization state, the advantages of standardization. What is the standardization? Standardization म्हणजे काय? It is defined as the process of establishing the standards so as to minimize the varieties in the characteristics. ठीक आहे. स्टँडर्डायझेशन म्हणजे काय? एखादा कंपोनंट आहे सो अँड सो म्हणजे मीन्स एखादा हार्डवेअर पार्ट असतो, थ्रेड्स असतात तुमचे, नट बोल्ट्स असतील तुमचे, वॉशर असतील, बेरिंग असतील, कपलिंग असतील, जे काय असेल हे प्रत्येक वेळेस तुम्ही डिझाईन करत नाही. स्टँडर्डायझेशन ते कंपोनंट असतात प्रत्येक वेळेस स्टँडर्ड डिझाईन करत नाही. ते डायरेक्ट त्याची कंपोनंट तुम्ही काय करता कन्सिडर करता. म्हणजे कुठून कन्सिडर करतात. it's defined as the obligatory the standard to which the various characteristics of the product should be conformed. बरोबर. In mechanical the following standards are to use standards for the material. काही मटेरियलचे स्टँडर्ड्स असतात जे स्टँडर्ड्सप्रमाणे आपण डायरेक्ट मटेरियलचे स्टँडर्ड यूज केले जातात. स्टँडर्ड फॉर द शेप्स अँड डायमेन्शन जे कॉमनली यूज फॉर द मशीन लाईक द नट बोल्ट्स. हे प्रत्येक वेळेस तुम्हाला डिझाईन करायला लागत नाही. बेरिंग असेल, शाफ्ट असेल, की असतील, हे डायरेक्ट घ्यायला लागतं. दॅट इज द स्टँडर्ड पार्ट, स्टँडर्ड डिझाईन, कंपोनंट्स, standard fields, tolerances, surface finish of the components, standard for the testing of the products, standard for the engineering drawings. Those are the standards is nothing but you are the standardization of the components. ओके. त्याचे ॲडव्हान्टेज काय? ॲडव्हान्टेजमध्ये त्याच्यामध्ये फायदे काय मिळतात, त्यातनं काय तुम्हाला मिळणार आहे महत्त्वाचं. इट सेव्ह द इफोर्ट्स ऑफ द डिझाईन ऑफ द इंजिनियर्स to design the manufacture the new machines. The standard components are the readily designed by the experts. बरोबर. टू सेव्ह द इफोर्ट्स म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला डिझाईन करायची गरज नाही पडत. तुम्हाला टायमिंग आणि त्याचे इफोर्ट्स आणि त्याचं प्रोडक्शन हे तुम्हाला वाचतं. इट्स इन्श्युअर द सर्टन मिनिमम
स्पेसिफाईड क्वालिटी, त्याची क्वालिटी ही चांगल्यापैकी राहते. बरोबर. इट हेल्प टू मॅन्युफॅक्चर द कंपोनंट ऑन द मास प्रोडक्शन. हे तुम्ही जास्तीत जास्त मास प्रोडक्शनमध्ये करू शकता, कारण सिंगल नट बोल्ट तयार करणं तुम्हाला कॉस्टली पडतं, पण ते जर मास प्रोडक्शनमध्ये केलं तर तुम्हाला फक्त हार्डली 50 पैसे ते 40 पैसेपर्यंत त्याची कॉस्ट पडते मॅक्झिमम. बरोबर. इट हेल्प्स टू इझी अँड क्विक रिप्लेसमेंट ऑफ द कंपोनंट इट पॉसिबल. तुम्हाला एखादा नट खराब झाला तर तो तुम्हाला नट टाकायचा आहे, तर नट तोच याचा तुम्ही लगेच रिप्लेस करून मार्केटमधून आणून टाकू शकता. इझी अँड क्विक रिप्लेसमेंट आहे. Interchangeability of the component is also possible. It helps to manufacture the component quickly and economically. The effective utilization of the resources, it also contributes to ensure the safety, that those are the safety, because we are not design or the new design not design this one, we already design केलेलं आहे, जो डिझाईन डाटा बुकमध्ये अवेलेबल आहे, आणि ते आपण डायरेक्टली काय करतो, यूज करतो. त्यालाच काय म्हणतो आपण, जे स्टँडर्डायझेशन पार्ट्स. ओके. प्रेफर्ड सिरीज आहे काही जे सिरीज नॉर्मली यूज केले जातात. बरोबर. प्रेफर्ड सिरीज, दिस इज द इम्पॉर्टंट टूल विच मिनिमाइज द अननेसेसरी व्हॅरिएशन इन द साइजेस. द कंपोनंट रेंज कवर्ड द मिनिमम number of the sizes with advantage of the both producer and the consumer. This acceptable the standardization, it become the necessary to keep the standard sizes of the in any component. Okay. Prefers series include the S5, S10, S20, S40, S80. Each series contain the service factors. बरोबर. जे सर्विस फॅक्टर्स वगैरे जो पार्ट आहे तो आपल्याला बघणार आहे. हे जे प्रेफर सिरीज आहे हे टूल विच मिनिमायझिंग द अननेसेसरी व्हॅरिएशन इन द साईजेस. जे साईजेस आहे त्या साईजवर तुम्हाला कुठला सर्विस फॅक्टर तुम्हाला कन्सिडर करायचा आहे. S5 बरोबर काय ठेवणार आहे, S10 बरोबर काय ठेवणार आहे, S20 बरोबर काय राहणार आहे, S40 बरोबर, S80 बरोबर जे काय राहणार ते सर्विस फॅक्टर यू शुड बी मेन्शन अँड द त्याप्रमाणे ते आपण यूज करतो. ठीक आहे. पुढचा महत्त्वाचा पार्ट आहे डिफाईन द ॲस्थेटिक्स. आता ॲस्थेटिक्स अँड हा एक तुमचा डिझाईनचा पार्ट नाही आहे, दिस इज द लुक्स. बरोबर. एखादी मशीन तुम्ही डिझाईन करताय तर ॲस्थेटिक लुक म्हणजे ती दिसती कशाप्रमाणे राहते, त्यासाठी तुम्ही कुठल्या गोष्टी आपण काय करतोय त्यामध्ये कन्सिडर करायला लागतात ते आपण पाहू. बरोबर. ॲस्थेटिकची डेफिनेशन काय, इट इज डिफाईन्ड ॲज द सेट ऑफ द प्रिन्सिपल of the appropriating the beauty. It deals with the external appearances of the products. Means any product, कुठलाही प्रोडक्ट आहे त्याला ब्युटी म्हणजे तो दिसायला त्याचा कलर कसा आहे, त्याचा शेप कुठली आहे, साईज कुठली आहे. एखादा जर 4 व्हीलर असेल, ते 4 व्हीलर तुमचा बॉक्स म्हणजे चौकोनी बॉक्सप्रमाणे जर असेल तर तिचा लुक वेगळा राहतो. बरोबर. आणि तिचा जर कर्व शेप असेल, बरोबर, एरोडायनमिक शेप असेल तर त्याचा दिसायला तिचा लुक काय राहतो, चांगला राहतो. बरोबर. त्यासाठी ॲस्थेटिक कन्सिडरेशन एक महत्त्वाचा पार्ट आहे जो डिझायनिंगमध्ये यूज केला जातो. फर्स्ट आहे रिगार्डिंग द शेप्स. द शेप नॉट लाईक द ब्लॉक्स बट द व्हेरियस फॉर्म्स ऑफ द स्क्लपलर, स्ट्रीमलाइनर, बरोबर, एरोडायनमिक. त्यानंतर तुमचा टेपर शुड बी यूज्ड. द कंपोनंट शुड बी द सिमेट्रिकली at the lean about is one axis, the proper shape and the product help the make the product more attractive. The shape of the product should be regular, even and proportionate. Regarding the colors बघायचा आपला पुढचा पार्ट. colors should be the color and the shape of the component should be such as the should be attractive and impressive to customer. The color should match the conventional modes like the red for the danger, gray for dull, yellow for the poison, green for the safe. बरोबर. पुढचा पार्ट बघायचा. टू ब्राईट द कलर शुड बी अवॉइडेड. कारण ब्राईट कलरमुळे तुम्हाला परत मशीनने एखादं डिझाईन केलं ब्राईटमुळे जर त्रास होत असेल तर ब्राईट कलर काय करतात, अवॉइड केलं जातं. द कलर शुड बी कम्पेटेबल विथ द कन्व्हेन्शनल द आयडियाज अँड टू द ऑपरेटरप्रमाणे ते कलर्स काय होतात, निवडले जातात. रिगार्डिंग द सर्फेस फिनिश, द प्रोडक्ट शुड बी द बेटर द सर्फेस फिनिश ऑलवेज ॲस्थेटिकली द द सर्फेस कोटिंग प्रोसेस लाईक द स्प्रे पेंटिंग, anodizing, electroplating, extracta, the greatly to the aesthetic products, whatever. जे सरफेस फिनिश, कलर आणि शेप हे 3 महत्त्वाचे पार्ट्स ते आपण काय करतात, ॲस्थेटिक कन्सिडरेशनमध्ये तुम्ही काय करत असतात, यूज करत असतात किंवा वापरत असतात.
पुढचं बघू. कलर्स, कुठले कुठले कलर्स का यूज केले जातात, कशासाठी यूज केलं जातं. रेड कलर हा डेंजरसाठी यूज केला जातो, ऑरेंज कलर हा पॉसिबल डेंजरसाठी केला जातो, येलो हा तुमचा कॉजनसाठी करतात, ग्रीन हा तुमचा सेफसाठी करतात, ब्ल्यू हा तुमचा कोल्डसाठी करतात, ग्रे हा तुमचा डलनेससाठी केलं जातं डिझाईन. ठीक आहे, यूज केले जातात हे. पुढचा पार्ट बघू आपण. ओके, इम्पॉर्टन्स ऑफ द ॲस्थेटिक कन्सिडरेशन इन द डिझाईन. भरपूर वेळा प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला, इम्पॉर्टन्स ऑफ द ॲस्थेटिक कन्सिडरेशन इन डिझाईनमध्ये प्रत्येक पेपरला विचारलं असेल तरी हरकत नाही आहे की ॲस्थेटिक कन्सिडरेशन तुमच्या डिझाईनसाठी का महत्त्वाचं आहे. बरोबर. each product is to be designed to perform the specific function or the set of the function of the satisfaction of the customer. In present day, the buyer market with the number of the products available in the market are having the most of the parameters are identical appearances. The product is obtained to the major factor is attracting the customer. For any product, there the existing the relationship between the functional requirement and the appearances of the product. The aesthetic quality of the contributes the performance of the product through the extent of the contribution the various product to the product. The job industrial designer to create the new shape form of the product which aesthetically appealing. ठीक है. ईच प्रोडक्ट, कुठलेही डिझाईन करताना ईच प्रोडक्ट टू परफॉर्म द स्पेसिफिक फंक्शन, कुठल्याही प्रकारचं एखादं फंक्शन तुम्ही स्पेसिफाय करत असाल फॉर द कस्टमर सॅटिस्फॅक्शन, कस्टमरच्या सॅटिस्फॅक्शनसाठी आणि आजच्या प्रेझेंट मार्केटप्रमाणे तुम्हाला त्या गोष्टी कन्सिडर कराव्या लागतात. त्या पॅरामीटर आर आयडेंटिकल, त्याच्यामध्ये भरपूर पॅरामीटर तुम्हाला आयडेंटिकल करायला लागतात. भरपूर द मेजर द फॅक्टर टू अट्रॅक्टिंग द कस्टमर्स, एक कस्टमर अट्रॅक्टिंगसाठी पर्पज आहे. For the any product, is it in the relationship between the functional requirement and the appearance of the product, the aesthetic quality contribution in the performance of the product through the extent of the contribution varies the product to product. प्रत्येक प्रोडक्ट टू प्रोडक्ट हे काय होतं, व्हॅरीज होतं, परंतु तुमचा प्रेझेन्स किंवा ॲपरन्स आहे किंवा जे रिलेशनशिप आहे तर ते तुम्हाला चांगलं मेंटेन करण्यासाठी तुम्हाला काय लागतं, ॲस्थेटिक लुक तुम्ही वापरतात. फॉर एक्झाम्पल, द क्रोमियम प्लेटिंग ऑफ ऑटोमोबाईल कंपोनंट इम्प्रूव्ज द कोरोजन रेजिस्टन्स अलॉंग विथ द ॲपरन्सेस. ओके, म्हणजे तुम्ही क्रोमियम प्लेटिंग केली तर क्रोमियम प्लेटिंग केल्यानंतर कोरोजन रेजिस्टन्स होतं अलॉंग विथ द गुड ॲपरन्सेस, दिसायला पण चांगलं वाटतं. सेकंड, एरोडायनॅमिक शेप विल बी ऑफ कार इम्प्रूव्ज द परफॉर्मन्स as well as is gives the pleasing appearances. दिसायला बी चांगलं दिसतं, एरोडायनॅमिक शेपमुळे तुम्हाला परफॉर्मन्स पण चांगला राहतो. त्यासाठी काय यूज केलं जातं, तुमच्या एरोडायनॅमिक शेप यूज केलं जातं. ओके.